मनसेच्या उमेदवारांना विकत घेतलं, मनसे उमेदवारांना 5 कोटी रुपयांना विकत घेतलं असा भाजपवर गंभीर आरोप मनसेचे नेते अविनाश जाधवांनी केलेला आहे. पोलिसांना घरी पाठवून उमेदवारांचा छळ केला असाही आरोप अविनाश जाधवांनी केला. 21 लोक निवडून आली, ठाण्यामध्ये 7 लोक निवडून आली. माझं मत आहे, जर एवढा मोठा आकडा जर निवडून येत असेल तर एवढ्या विरोधी पक्षातल्या उमेदवारांचं मतपरिवर्तन झालं का 2 दिवसामध्ये? की हे अतिशय उत्तम उमेदवार आहेत आणि यांना हे निवडून आले पाहिजे म्हणून आम्ही आमचा अर्ज मागे घेतोय? काहीतरी घडलं ना. आमच्या अनेक उमेदवारांना काल रात्रभर ऑफर येत होत्या. आमच्या एका उमेदवाराच्या घरी आज सकाळी 8 वाजता पोलीस गेले आणि त्याच्या घरच्यांची चौकशी करायला लागले. तर कुठे गायब आहे, काय आहे, त्याचा नंबर द्या, त्याचा हे करा. तर मला वाटतं पोलिसांचा वापर करण्यात आला, पैशाचा वापर करण्यात आला आणि यातून आज जे काही उमेदवार घाबरले ते फुटले.